शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांच्यावर उद्या पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. अंत्यविधीपूर्वी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. डेक्कनजवळ नदीपात्रात सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत त्यांचं दर्शन घेता येणार आहे. त्यानंतर त्यांची अंत्ययात्रा निघेल. त्यानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जातील. परदेशात असणाऱ्या त्यांच्या दोन्ही कन्या भारतात पोहोचल्या. त्यांनी अंत्यविधीच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी शरद जोशींच्या नेतृत्वाखाली तयार झालेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, सदाभाऊ खोत, पाशा पटेल यांनी त्यांची भेट घेतली. शरद जोशींच्या अंत्यसंस्कारासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांचं दारिद्र्य दूर होणं हीच त्यांना श्रद्धांजली असेल अशी भावना त्यांच्या कन्या श्रेया शहाणे यांनी व्यक्त केली आहे. खूप शेतकऱ्यांना आणि संघटनेच्या पायकांना इथे इच्छा व्यक्त केलेली आहे की इथे यायचं आणि त्यांचं अंतिम दर्शन घ्यायचं. इथे खूप मोठ्या प्रमाणात लोकांची व्यवस्था केलेली आहे आणि तो कार्यक्रम त्यांच्या इच्छेप्रमाणे पार पाडणार आहोत. 10 ते 1 त्यांचं दर्शन घेता येईल आणि मग तिथून वैकुंठात भिडे पूल, अलका टॉकीज असं वैकुंठात जायचं आहे. माझ्या वडिलांना गरिबीचं खूप वाईट वाटायचं, खायला नाही आहे ह्याचं त्यांना खूप दुःख व्हायचं. शेतकऱ्यांचे एवढी मोठी आपल्याकडे शेतकरी आहेत, त्यांच्या वर नियम लादलेले जातात म्हणून ते उपाशी आहेत, त्याचं त्यांना खूप वाईट वाटायचं. आणि म्हणून हे सगळं शेतकरी संघटनेचं कार्य झालं. आपण म्हणतो की त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, पण जेव्हा सगळे शेतकरी पोटभर खातील किंवा गरीब लोक पोटभर खातील तेव्हा त्यांच्या आत्मेला शांतता मिळेल, शांती मिळेल असं मला वाटतं. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.